संध्याकाळी का द्यायचंच आहे ना, तर सकाळीच येऊन ते सागावकरकडे देऊन ठेवलं तरी होते. नाही, सकाळी माझा हे प्रॉब्लेम आहे. पंचिंग हा. मग एक काम केलं तर होईल. का डायरेक्ट नाही, एक काम सांगू, संकेताला नेऊन दिला तर होईल. मी आलो ना तर ते लेट होईल. ती परत सांगेल हा बसा, हा थांबा, डिस्कस करू, हे करू. ती 10 वाजता आहे, पावणे 10 वाजता आहे, हे करू, ते करू, असं करू. तिने आज कसा 1 तास खाला, तसा 1 तास खाईल. त्या पण आहे ना. परत मग संकेताला नेऊन दिलं तर नेत्राताई पण भेटतील सोमवारी. त्या घरूनच येतील नेत्राताई.